श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। सिंधुदुर्ग जिल्ह्यात केंद्र शासनाच्या विविध विकास योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समिती अर्थात दिशा समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली। जिल्हाधिकारी कार्यालयातील सिंधू नीती सभागृहात झालेल्या बैठकीत खासदार नारायण राणे यांनी विविध कामकाजाचा आढावा घेत प्रशासनाला कडक निर्देश दिले। जिल्ह्यातील विकास कामांना गती देणं, प्रलंबित कामं वेळेत पूर्ण करणं आणि केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणं या उद्देशानं दिशा समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती। बैठकीच्या अध्यक्षस्थानी खासदार नारायण राणे होते। यावेळी पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, आमदार दीपक केसरकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते। बैठकीत पायाभूत सुविधा, ग्रामीण विकास, पिण्याचे पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण, कृषी आणि जलसंधारण यांसह केंद्र पुरस्कृत विविध योजनांचा विभागनिहाय सविस्तर आढावा घेण्यात आला। प्रत्येक योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि प्रभावीपणे होऊन त्याचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावा यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करण्याचे निर्देश खासदार नारायण राणे यांनी दिले। 1 नंबर 2 नंबर खडीचं प्रमाण त्या प्रमाणाप्रमाणे दिसून येत नाही, डांबराचं प्रमाण त्याप्रमाणे होत नाही आणि म्हणून एक पावसाळा आला तरी सगळं वर येतं। तुम्ही कुठे उभं राहायला पाहिजे, असा रस्ता नाही चालणार। मी एकदा वायगवड्या रस्त्यावर एकदा मी चाललो होतो काम, मी थांबलो, काय हो कोण कॉन्ट्रॅक्टर, मला लांबी रुंदी काय, त्याने मला लेन सांगितली 5 किलोमीटर। चला मोजा, थांबलो, नाही साहेब काय झालं, मोजा ना, 4.5 किलोमीटर, अर्धा किलोमीटर चालतो, रुंदी 30 फूट पाहिजे, 30 फूट पाहिजे 28, तिथे 2 इंच चोरी आणि तिथे 5, हे चोरे आहेत। एक झालं, नंतर मिक्सिंग मध्ये हे नाही, हे तुम्ही केलं नाही तर तुम्हाला क्वालिटी मिळणारच नाही। आणि हे जे क्वालिटी जिथे आहे म्हणतात ना, तर आपले कार्यकर्ते आणि कॉन्ट्रॅक्टर मिलीजुली आहे। कळलं का मी काय बोललो, मराठीत बोललो, मिलीजुली कळलं, अंडरस्टँडिंग आहे आणि म्हणून खराब दर्जाची कामं होतात। ठरवा मॅडम, तुमचे अधिकारी आणि आपले लोक जे जबाबदार आहेत ते नाही व्हायला पाहिजे। एक तर तुम्हाला लोकांच्या शिव्या, नाही तर लोकप्रतिनिधी कोण प्रमुख आहेत त्यांना, हे संपल्यानंतर आपण जायचं, एक रस्ता दाखवा मला, काय 5 वर्षानंतर कशाला जायचं, आणि 1 वर्ष झाल्यानंतर जे उकडले ते दाखवतो तुम्हाला। मी किती वर्ष अनुभव आहे माहिती ना, मुंबई महानगरपालिकेपासून मी केलंय। माझ्याकडे बघा, खाली बघायचं नाही उत्तराच्या वेळेला। मी आपल्या जिल्ह्यात पण अशी किती लोकांना पकडल्या, कसा मालवण रस्ता कसा, आता नाही तेव्हा जेव्हा अनेक वर्ष रखडला होता, अधिकारी कोण पाहत ना, ऑफिस मध्ये बसल्या बसल्या आदेश असतात। तुम्ही अशा एक जरी अधिकाऱ्याने बसल्या जागी सगळं जर तुम्हाला दिशाभूल केली ना, सरळ कारवाई करा, ही पाठीशी आहे, कारवाई करा, नाही नको आम्हाला। हे काय सगळं आबाद दाखवायचं आणि लोक आमच्याकडे येऊन तक्रार करणार। पाहू केसरकर, हे पण टेंडरच्या बाबतीत त्यांना टाइम लिमिट आहे, बरोबर ना, टाइम लिमिट आहे, परत त्याच्या स्क्रुटिनी होते, रस्त्याचा दर्जा विजा तपासला जातो आणि त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काही जर असलं तर त्याची कारवाई होते। आता एवढ्या सगळ्या नियमाला अनुसरून हे काम झालंय की नाही हे कोण पाहिजे,
तर यामध्ये 3 टप्प्यामध्ये आमच्याकडे क्वालिटी मॉनिटरिंग होते. एक आमच्या स्तरावर आम्ही मला रोज सगळं माहिती आहे. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. 60 वर्ष या वेगवेगळ्या डिपार्टमेंटला काम केलं, पण हे होतं तसं केलं जातं का हा प्रश्न आहे. आमच्याकडे सर सध्या स्टेट क्वालिटी मॉनिटर तरी होते आणि नॅशनल क्वालिटी मॉनिटर क्वालिटी मॉनिटर म्हणून सेंट्रलमधून एक तपासणीला येतात. नॅशनल क्वालिटी मॉनिटर सेंट्रलमधूनच येतात, ते अचानक येतात. ते तपासणी करून त्यांचं जर येस असेल तरच आपण पुढे प्रोसेस करतो. मध्ये काय होत नाही. होतं ना स्टेट क्वालिटी म्हणजे मध्ये मध्ये काय होतं. स्टेटमधून सुद्धा क्वालिटी मॉनिटरिंग होतं आणि आमच्याकडून होतं सर. मॅडम हे जे आहे ना हे सावरण बोलताय, याच्यामध्ये तुम्ही इन्स्पेक्शन करून एखादा तुम्हाला वाटेल तो रोड द्या आणि चेक करा, आम्हाला रिपोर्ट द्या. जर हे होत असेल ना सगळ्या अधिकाऱ्यांचा सत्कार नसेल तर मी सोडणार नाही. मग नोकरी गेली तर काय बोलायचं. इथे काय सगळ्या डिपार्टमेंटला जात त्यांना मला चांगलं माहिती सगळ्या. आता हे बंद करायचं काय सांभाळून घ्यायचं सांगा मला. सांभाळून घेणे आमच्या दुसरे पाप आहे. जनतेची आम्ही मतं घेतो, जनता पैसे देते, हे कामं करायला जनतेचे पैसे आहे ना, तुमचे आमचे नाही पैसे आहेत. मग